व्याख्यान देऊ नका, आईवर पुस्तकं लिहू नका, आईला हसत ठेवा, ही पूजा आहे. बस पुरावा सांगून टाकतो एका मिनिटात. तुम्ही देवाते भजाल, देव तुम्हाला तृष्टवेल आणि परस्पर घडेल प्रीती जेल. आज्ञापक व्हाल, वाच्या सिद्धी पावाल. बस फायनल. आता मेन कीर्तनाला सुरुवात. पुन्हा एकदा गायकवादी गुणीजन मंडपवाले माईक सिस्टीमवाले कीर्तनाला बसलेले महिला पुरुष सगळे देणी सगळे मंडपात कीर्तनात बसलेले साबळे पाटील परिवार, त्यांच्यावर प्रेम करणारे पाहुणे रावळे आजीबाई आजोबा सगळ्यांना धन्यवाद आणि कीर्तनाला सुरुवात. आता फक्त फटाफटा बोलायचं. बोललं तरच सूत्र बसते आपलं. देह पवित्र होऊ शकतो किंवा नाही हा म्हणा, नाही म्हणा, हा फायनल बरं का. पुन्हा डोकं नाही लावायचं. मग देह जर पवित्र होऊ शकतो तर आता आपला देह आहे हा पवित्र नाही काय? डोकंच खाजावं लागतं तरच आपलं कीर्तनाचं सूत्र बसत, नाही तर डायरेक्ट जेवायचं घर. चला परत. महिला मंडळ पुरुष मंडळी, महिला मंडळ पटकन उत्तर द्या. उपवास करावा किंवा नाही? आता त्याला 3 मुद्दे आहेत. जी स्त्री शरीरानं कमकुवत आहे तिने उपवास करू नये. जी स्त्री आजारी आहे तिने उपवास करू नये. आणि जिला शारीरिक कष्ट जास्त आहे तिने उपवास करू नये. जिला काही काम नाही सारखा उपवास करतो. तू तशी रोग्याटच आहे. तुला डोळे उघडायच्या गोळ्या आहेत, डोळे झाकायच्या गोळ्या आहेत. त्याच्यापेक्षा तू गोळ्याच खाय फक्त. पुरावा 3रा अध्याय. तुम्ही शरीरा न पिडावे, तुम्ही व्रत नियम न करावे. एक वाक्य सांगा. याच्यातला देव जर तळतळत असेल तर उपासही करण्यात काय मजा आहे? बाहेरचा देव देवात माणसाने बसवलाय, याच्यातला देव देवाने निर्माण केला आहे. परत नीट ऐका. मंदिरातली मूर्ती मामनाने बसवली, मंदिरातली मूर्ती कारागिरानं बनवली, पण याच्यातला देव कोणी बनवलाय? परत ऐका नीट. मूर्ती कोणी बनवली? कारागिराने. मंदिर कोणी बांधलंय? कारागिराने. मंदिरातली मूर्ती बसवली कोणी? बामणाने. पण करोडो रुपयाचं मंदिर आहे आणि याच्यात आयती मूर्ती बसवलेली आहे, आल्यापासून बसवलेली. ही बसवणारा कोण आहे? देव आहे. देव आहे याच्यात. ही मूर्तीच कशाची आहे? देवाची आहे. मग ही मूर्ती जर आयतीच बसेल आहे तर हिची पूजा करायची नाही आणि बाहेरचीला नारळ फोडायचा आणि याला उपाशी मारायचं, उपवास करायचा नाही. पुरुष मंडळीला प्रश्न पटकन. करगणीनं डोंगर उचलणं अवघड का पंक्तीतली फतरवाळी उचलणं अवघड? उत्तर. करगणीने डोंगर उचलायला शक्ती लागते आणि पंक्तीतली पतरवेळी उचलायला भक्ती लागते. द्या उत्तर पटकन. सध्या लोकांकडे शक्ती आहे का भक्ती आहे? डोकंच खा. शक्ती आहे लोकांकडे, भक्ती नाही. महिला मंडळ पटकन उत्तर द्या. तुमचा भाऊ ना आमचा भाऊ संघ जेवायला बसला, लबाड बोलायचं नाही. आणि तुम्ही भजे वाढायला आल्या, एका वहीनं भज जास्त कोणत्या ताटात टाकाल? तुमच्या त्याच्या बापाची पेंड आहे का? तिला नाही आम्ही. हा झालं फायनल. फायनल. पुरुष मंडळीने उत्तर द्या पटकन. त्याला लय सावध बसावं लागत आपल्या कीर्तनाला. हे साडू नाही पैसे उसने मागितले आणि भावा नाही मागितले. कोणला हा म्हणा? साडूला. भावाला म्हणणार रविवारी पाहू, साडूला चला पटकन. लहान आले पोरं. ए बऱ्या लहान आले पोरं. आपल्या घरी मावशी जास्त वेळा येते का आत्या? मावशी. करेक्ट. लय सोपं आहे महाराज. काय लय सोपं आहे. चला पटकन. पुरीनं उत्तर द्या. पुरीनं. तुम्हाला पुरी उत्तर द्या. तुम्हाला पाहायला पोरगा आलं, पसंती झाली, पहिल्यांदाच आलं, त्या पोरानं पोरगी पसंत केली, ते पोरग जेवायला बसलं, जमलं बिमलं काहीच नाही, फक्त पसंती झाली. तुमच्या भावासंग ते जेवायला बसलं, ते नवं शिंगरू. हा. आणि तुम्ही भजे वाढायला आल्या. पटकन बोला पोरीनो. कळत न कळत एखादं भज भावाच्या ताटात पडेल का शिंगराच्या? शिंगराच्या. साधं उदाहरण आहे. मग इतक्या दिवस राखी बांधली, तो भाऊ लाटला.
आणि हे दुसऱ्याच्या पल्सरला पेट्रोल टाकून आलं. याला तर पल्सर नव्हतीच. पल्सर आहे दुसऱ्याची, बुट आहे दुसऱ्याची, पण भजे खाऊन गेला ना. मग समाज असा आहे भाऊ. फॉर्म भरायला अख्खं गाव, प्रचाराला अख्खं गाव, जुलाब व्हायला अख्खं गाव, रसा प्यायला अख्खं गाव. उमेदवार पडला, एकटाच घरी आला. कार्यकर्ते गायब, कार्यकर्ते दुसऱ्याच्या गुलालात. जिंदाबाद. पुन्हा सकाळी याच्या घरी. आपलं गावच नालायकी, पुन्हा याच्या तुला. काळ अतिशय वाईट आहे. हे इंद्रिकरचं कीर्तन आहे. हे काल सत्य, आज सत्य, उद्या सत्य. आपल्या तोंडातून वाक्य बाहेर पडलं ते सत्य. 15 वर्षापूर्वी पुढाऱ्याच्या मागे हिंडणारे कार्यकर्ते आणि आता हिंडणारी टोळी याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. 15 वर्षापूर्वी कार्यकर्ते फिरत होते निष्ठा म्हणून. आता कार्यकर्ते फिरतात मिळतंय म्हणून. जर मिळालं नाही बॉम्बाला. एखाद्या सरपंचाला एखाद्याने 8:30 वाजता फोन केला रात्री, माझी पोरगी आजारी आहे. तो जर म्हणला सकाळी पाहू, कार्यकर्ता काय म्हणतो म्हणजे कोणाशी बोलत तू बोलतो कोणाशी? 5 वर्ष तुझ्या मागे हिंडलो मी, चुत्या होतो का दुसऱ्या पक्षात? आता निष्ठा नाहीये, निष्ठा निष्ठी आहे. निष्ठा निष्ठी. आता निष्ठा बिष्ठा ही फक्त गुरुजींनाच शिकवायची पोरांना, पोरांना नाही. आता काहीच करायचं नाही. आता महाराज मग आतापर्यंत एवढे शाळा झाल्या, पुस्तकं झाले, शिक्षक शिकून लोक मेले. पुस्तकाचं पहिलं पुस्तकातल्या आतल्या पानातलं पहिलं पान कधी गुरुजीने पोराला शिकवलं का? पुस्तकाच्या बस सगळे उलटे पालटे झाले. गायड निघाले, अपेक्षित निघाले, नवनीत निघाले, प्रश्नपत्रिका संच निघाला, सराव परीक्षेचे संच निघाले. गायड वाचू पोरं मेले, नोकरीला लागून रिटायर झाले, पुन्हा मेले, त्यांचे नातू परत तयार झाले. मग एवढं झालं, मग पुष्ट्याच्या आतलं पान कधी गुरुजीनं पोराला शिकवलं का? भारत माझा देश आहे शिकवलं का? सारे भारतीय माझे बांधव आहे शिकवलं का? नाही. मग पुस्तकं शिकून करायचं काय? जे शिकवायला पाहिजे ते शिकवलं नाही, आणि नको ते शिकून मग रिटायर झाले, येडे झाले. खडे हाणायला लागले. मेंदूतून गेलं ते. पैसा मोकार, बुद्धी कमी. सर्व्हिसवाल्यांचे पेमेंट सुद्धा वयावर नको आहे, बुद्धीवर पाहिजे. 1 जानेवारीला मेंदू चेक करायचा. जितकी बुद्धी कमी होईल तितकं पेमेंट कमी. म्हणजे हे रिटायर झाल्यावर येडेवाणी करायचं नाही. तो प्रॉब्लेम काय होतो? बुद्धी होती कमी, माल मोकार, खर्चायचाच कसा. त्यानं मिवणीला बंगला बांधून दिला. मग मिवणीनं बंगल्याला नाव दिलं प्रयत्न. यानं याच्या बंगल्याला नाव दिलं सहकार्य. मग त्याच्या पोरानं गाडी घेतली आणि तिच्यावर नाव लिहिलं सत्यानाश. सावध राहायचं. आपलं कीर्तन ऐकलं 2-4 दिवस सुधरत नाही माणसाला. काय बधीर होतो तो, एकटा हसतो घरी गेला. हो, आता सगळेजण 2च मिनिटं आजीबाईकडे बघा. वय किती झालं? 100. चेहरा फ्रेश, डोळे फ्रेश, बसणं अजून ठणठणीत. जाऊ दे आता 100 म्हणजे त्या मानाने विक्रम झाला. बघा 22चं. तिसरीला गेलाय, 3 काचाचा चष्मा आहे त्याला. तेव्हा गुरुजी दिसतोय त्याला. 100ची आजी चष्मा नाही. आजीच्या सुनाला चष्मा असं आली होत. दोन्ही मुलांना आहे पण आजीला नाही. काय बोलायचं? काय देवाने शरीर बरं महाराज, हे 100 वर्षाचं जे शरीर आहे ना, हे नुसतं शरीर नाही, कष्टाचं शरीर आहे. नुसतं शरीर नाही. ते काय नोकरीवाल्याची बायको आहे का? लिफ्टनं वर जाती, लिफ्टनं खाली येते.
मणक्यात कॅप, डोळ्याला अंधार येत. अगं बाई तू जगती तरी का आला? तू धरत्यालाही मोकळं करी ना, त्यालाही दुसरी करता येईन आणि तूही उलथानं काय करते तू जगून तरी? त्याचा निमा पगार गोळ्यांमध्ये जातोय. महाराज जुनं ते जुन्या म्हाताऱ्याने 3 पोरींचे लग्न केले, टोले जांग, एअर आहे खणली, मोटर बसवली, पाईपलाईन नाही केली, जमीन बैल किनीनं लय केली, 3 पोरींचे लग्न केले, 2 पोरांच्या शाळा केल्या, रुपया कर्जही नाही, गुंठा इकला नाही, म्हातारा ठणठणीत. आपल्याला एकच पोर, तिचंही लग्न करायची गरज पडली नाही. मग ती पेपरला गेली, आलीच नाही तर लग्न करतं का? मग ती का निकाल घेऊन येते का काय करते? माणसं म्हणते आम्ही प्रगती केली. काय वांग केलं प्रगती? 58 वर्ष सरकार धुतलं, नोकरी केली. 58ला बंगल्याला कुदळी हल्ली, 60ला बंगला पुरा झाला, 62ला वास्तुशांती झाली आणि 63ला येतं वर्ष श्राद्ध आलं, बंगल्यात झोपलाच नाही, तू बांधतो का आला? मग त्याच्या पोराने घराला नाव दिलं दादांची कृपा. दादा जिन्यातच मेले तर कृपा कशी होईल? अजून 70चं म्हातारं 85 वाचित आहे, 75चं म्हातारं दिंड. बाबा किती झाले? 85. हे 10वी 12वीची शिंगरणीत आहे का? 85 8 5 85. याला 22ला बीपी. याची ते कारण आहे का मला? ही जुनी जी शरीर आहेत. आता ही आजीबाई आहे, एवढा मोठा परपंच केला ना, तसं नाही केला मला. चुलीवरची भाकरी, लवकर उठणं, जात्यावर दळणं, चुलीवरची भाकरी, मुलीवर संस्कार, मुलावर संस्कार, गरिबीत राहणं, 3 रंगाचं लुगडं नेसायचं, पण मुलगा शिकलाच पाहिजे. त्यांची मुलं जी मोठी झाली ना, आता आपण शिकवतो म्हणजे फुकट शिकलो का? आपल्या आईवडिलांची पुण्य आहे. काय होतं आपल्याला? काय होतं? आता तुम्ही मी गरिबाचे काय होतं आपल्याला? 7वीपर्यंत पाटी होती आम्हाला, तिला साठा नाही, नुसतं खापार. बरं पाटी फोडितो म्हणून घरचे पत्र्याची घ्यायची, पेन्सिल मोडायची, पण अक्षर ओठत नव्हतं अशी पाटी. आणि दप्तराची पिशवी म्हणजे खताची गोण. तिच्यात काय दप्तर होतं का? चिचुके, बोर, कवठ, जांभळं, इटी दांडू. आणि कमराला पट्टी नाही, करगुट्याला लाकूड. भूक लागली का आटा चढवायचा, जेवला का आटा उतरायचा. आणि अंडरपॅन्ट तर 9वी पोत नाही, अख्खा मोकळा कार्यक्रम. असं दिवाळीच्या सुट्टीत वड्याला पाणी राहायचं पहिलं फुल. आखी पोर आंघोळीला कुठं? वड्याला भोंगळी, शेड्या वड्याच्या कडाला मंडळी पाण्यात, वाळूत पसरायचं आणि तापलं का परत पाण्यात. तवर जर घरचे आले चड्ड्या वड्यालाच, अख्खी भोंगळी गँग पळायची गावात. महाराज तुमच्या माझ्या घरात गरिबी होती, पण विचाराची श्रीमंती होती. आपली आईच काशी होती आणि आपला बापच पंढरपूर होत. देवळा पुढे कोणी तंबाखू काढली तर पोरग तंबाखू टाकून देत होत. माणूस आलो आता एवढे आवला देत आमच्या पुढे येत्यात. राती कुठं होते? राती नदीला होतो, आता वड्याला चाललो. पैदा झाला 9वीच आहे, 15च आहे, 15च क्वार्टर आणते ती अवलाद. असं ताईट पाहते बापा कधी, आणि ते बापालाच म्हणते तुझं कमी, मी तुझं का. मग तुझ्यातून माझा तेवढा फरक कसा? त्याचा बाप म्हणला आता मी म्हणतोय बा माझा आहे. कॉलेजचं पोरग दारू पेताना बापाच्या नावाची शेअर करतोय, दत्तू पाटील की जय हो, मग पेतय. आणि पेल्यावर एकमेकाला बापाच्या नावानं हाका मारते, ते रत्या, हे भिक्या, हे किसन्या. आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे. 75 65 65 60
85 100 सगळे ठणठणीत. 22 24 आय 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 आय. पूर्वी लोक कॅन्सरनं मरायची, आता कॅन्सर मुक्त महाराष्ट्र आहे, पोलिओ मुक्त महाराष्ट्र आहे, येडस सुद्धा मुक्त होता आलाय जवळजवळ, पोलिओ होता राहिला नाही. आता सगळ्या कीर्तनात बसलेल्या लोकांना 3च रोग आहे माझ्या सकट. 1 शुगर, 2 BP आणि 3 अटॅक. निम्मे निघतील शुगरवाले याच्यात. चहा राखेल दे पण चहा नको, राखेल दे गालाच भर. आता म्हाताऱ्या माणसाची शुगर वाढली तर ठीक आहे. 22च्या आणि 24च्या पोराला शुगर वाढायचं कारण काय आहे माहिती का? शिकलेले लोक नीट आहे का? ही अवलाद 17ला क्वार्टर पिते आणि कोणती दारू घ्या ती अल्कोहोल शिवाय तयार होत नाही. कोणती दारू, 90 घ्या, डिप्लोमॅट घ्या, आरसी घ्या, इंडिका घ्या, वड्याची घ्या, नाल्याची घ्या, कोणती घ्या. आणि यांना ती फुकट मिळती. रॅली अर्धा लिटर पेट्रोल टाकून रॅली निघली झेंडा लावून, तिकून येताना पेट्रोलच संपलं. लुटीत आली रॅली आणि हल्ली 19 मुतला चड्डीत. वाढली शुगर. शुगर वाढायचं हे कारण 1 भयानक. 2 BP वाढायचं कारण. BP का वाढतो मला? मागचं उकरीत जाऊ नका. आता आपल्या पोराला जर आपण सांगितलं ना आपल्याला 9वी पर्यंत अंडरपॅन्ट नव्हती, ते पोरगा आपल्याला काय म्हणतं माहिती का? पप्पा तो दरिद्री काळ होता. आपण दरिद्री ठरलो, ते शहाणं ठरलं. जुनं उकरायचं नाही. प्रियशीचं जमलं म्हणून याची छाती धडधडायला लागली. का? अस्वस्थ वाटायला लागलं मला, अस्वस्थ. असे 3 मेले, तो 4था नंबर आहे. तू का डोक्याला ताण करतो बाबा? 3रं कारण BP वाढायचं. 4थं कारण, 3रं कारण अटॅक. काय येतो? अटॅक हा रोग नाहीये, मानसिक संतुलन डॅमेज झालंय लोकांचं. माणसं समाधानी नाही राहिली, बनबन करते माणसं नुसती बनबन. त्यामुळे अटॅक वाढतो. चिंता एकटे बोलतात काही लोक, काही लोक बैलाशी बोलत आहे. पाय बा तुझ्यात आणि माझ्यात काय फरक आहे. आणि पाया पडून सांगतो, अटॅक शुगर वा अटॅक यायचा नसेल तर औषध सांगतो महिला मंडळ. तुमच्या मनात एखादी गोष्ट असेल ती कुणा तरी पुढे बोलून टाकीत जा, मनातल्या मनात ठेवू नका. लोक काय करतात माहिती का? घराण्याची इज्जत जाऊ नये म्हणून ती दाबून ठेवत्या, मग स्फोट. बोलत जा. आणि आता लोक बोलणं जवळजवळ लोकांचं बंद. लोक बोलतच नाही. मोबाईलमुळं बोलणं बंदच झालं. घरात कोणी गप्पा हाणीनं, स्टँडवर कोणी गप्पा हाणीनं, उठपळ. कानात 2 वायरी, हँडफोन का काय, हेडफोन काय, मोटरसायकलवर 2 अवलादी चालल्या.